ग्रेट जॉब. कॉफी आणि बिस्किट सर. नाही जास्त कॉफी आणि बिस्किट खाते. आणि कॉफी करताना की दाखवूया. ये ना कॉफी. This is a coffee. है क्या इसमें डालने की होती है कॉफी. जर घातलेली आहे घालू नको डबल बघ. This is a coffee. तू भारी ना. बाबा काय झालं माहितीये तुमच्याकडे पायल दीदीने मासा पकडला. ते घरी होती ती अशी गेली तिथून चिमणी आली तेवढ्यात मासा तिकडे टोकाला पडला. चिमणी घेऊन गेली ते झाडावर बसली मासा घेऊन. काय आई शपथ सांगते मम्माची शपथ घेऊन सांगते. ए मम्माची शपथ घेतल्यानं म्हणजे खरं बोलतो. भारी ना. अरे हो खरोखर पाहिली ते पहिल्यांदा बघत खूप झाला पकडलाच नव्हता. पकडला आणि मम्मी हाक मारत होते. असं केलं तर त्या टोकाला जाऊन पडला आणि चिमणी येऊन बिचारी तो घेऊन गेली. ते पितला आम्ही आता कॉफी पित आहोत. कॉफी नाही. काय डॉक्टरकडे काय मी क्लासची चावी घ्यायला रामराणांचे डॉक्टर तिकडे गेलेलो ना तर तिथे मला एक मुलगा भेटला आणि तो बोलला ही माझी दिनची मुलगी म्हणून. तो मला ओळखतो. माझं युट्यूबवर व्हिडिओ बघतो. बिस्किट बुडवून खा. अगं मस्त लागतं खाऊन बघ. कॉफीत बुडवून खाऊन बघ मस्त लागलं. थोडीशी माझी घे. हा मला घे. पिऊन बघ तरी. हे रे मस्त कॉफी. तुम्ही पण या पिऊ. मासो तिथे घरी होती तिथून सुटून तो बाहेर पडला. जमिनीवर पडलेला घेऊन गेली. हा तसं ना सांगा तुम्ही. मी म्हटलं गरीब बाहेर काढला आणि गरीब जमकळणार चिमणी घेऊन गेली. मी काय बोलली सुटून बाहेर पडला असता आणि जमिनीवर तडफड घेऊन गेले. आम्ही डावात आपलं घ्यायला बघायला घेऊन गेलो तेवढं ते घेऊन गेले. वेलकम बॅक टू न्यू ब्लॉग. तर मंडळी आज जाऊचा असा आपण आपले सबस्क्रायबर असत तर त्यांच्याकडे असा बारसो आणि गेल्यानंतर सांगितले की आज जाऊचा असा. त्याच्यामुळे आता तयारी वगैरे केलो आणि टाइम झालेला परत आता 7:30 वाजता दिलेले असत. तर निघूया. पप्पा कुडामध्ये असत तर आपल्या काही कुडात जाऊचा आणि त्याच्यानंतर पप्पांबरोबर आपल्या बारशाक निघायचा. तिकडे नको पाहिजे बाहेर पडले उशीर झालो ऑलरेडी. चला आई आज अशी रेडी झाली आहे बघू शकताय. खालची मी घेतलेले आई भारी.
आमच्यासाठी येतोय म्हणून तर बोललो, पण कोणाकडे येतोय का बोललो नव्हतो. तर आपले सबस्क्रायबर आहेत सावंत, आणि पहिल्यापासून जेव्हा मी काहीच नव्हतं तेव्हापासून मला त्यांचा सपोर्ट आहे भरपूर. आणि त्यांच्याचकडे आले ते तर भेटले नाही, पण त्यांची इकडे फॅमिली आई तू चाल. आम्ही आता चाललो शेतात. चला. सांग ना मोर लागलं आंब्याचं. आता आंबे खाऊ खाऊ तुला लगेच सांग. बरे रे चालूच होतो. सांगू हा होय सांगू. सांग मग. आता यो बघा मोर लागला आंब्याचं. आता आंबे खाऊक भेटतले. आणि ह्या बघा काय हडे बघा. हडे उडला बघा. चालूच होतो मगाचपासून. मी बनच करेल ते डोक्यात ती ह्या दाखव. ती मार कुठे आहे. तर काय हातलायचं तुझं चोडू आता बाबा. माका कुठाऊन काढीचा. ये भेटला चल काय नाही करणार ते जा. नको मी नाही नको दीपो मी नाही. भियत मेले काल नाही झालं आज. चल चलो आमच्या इथे माशी देखील केली. तसं का काय बोलू छोटू बोलू काय पांडू बोलू कुकर घाला. काय असं अरू माशीना पडला. चला दाखवते. ए मगाशी ना पाय छोटू दगड मारत होता. तर पायल तिथे समोर आली. पायल तिथेवर ना दगड बसला. मगाशी आम्ही आलेली तर तेव्हा. आणि पायल तिथे पाठी लागली. आणि नंतर तो पांडव आहे ना त्याने त्याच्या पोटावरच मारून दिलं मोठं दगड. तेवढा माहितीये. पोटाचा दगड कमी झाला म्हणजे ये मग धावत उडी मार. मम्मा तिथून ओढलं आणि तिथे गेला. आणि बघ यांना विचार पक्षी घेऊन गेला. समीक्षा ना तुझून फळ टाकले आणि तो इथून डायरेक्ट गेलो. बघा मासे कोण गेला? हा मासो मासो समीक्षा पण टाकले. टाकले उडवलो. गदूळ पाणी. येत नाही हातात. पाण्यात टाक. टाक बिचाराच्या माशाला मारून टाकशील. ते टाक ना पाण्यात बिचारा. ते काय खातालच मॅने. मी नाही खाणार. ए ते धर्म रे निधी नको ते पाडू नको. निधी मुंग्यांचं आहे ते. मग ते बाय हे का धरूक सांगे. चावतले. ए ते धर्म तो का नाही ना. मासे पकडायला घाबरतो तो. असं मुंग्यांचाच वारुळ होता. हेच ते तोडलं. चावतलेत ते. मी पकडलोय पण निधी आतमध्ये कोणतरी असं. ए पायाखाली मुंग्या चावतले. मी तिकडे जातो. त्याका ढोकलच्या काय रे बोललं काय येणार नाही मासे. कस काढू बघायचे. काढू एक काढू आणते छोटू. काढू चाललं काढू
काय काढू कसले वळवळ ती किती धरलं मी एक नाही करू काढवानी धरतास हो काढू आणि आम्ही काढून आपल्याला लगेच गावतो तो पण धरल्या नाही अरे रे असंच ना पडतो मी उडी मारणं असतं पडलेलं तर तोड पडणार असता थांबतो काय नाही पडायचं कसं येतं पाणी बिणी बसेल तोंडावर कोणाच्या तरी तोंडात गेलेले शमी काही किती काढले हा केवढं बघ गावलो शपथ भारी गावलं ना मी कडे घातलेले हातात घेऊन दाखव पडात पुन्हा तडे हो ब काही चटणी द्या अरे तशी अशी ओढून का टॉप तोडले भारी मरे दाखव तर पाणी झालं अगं दिसणार नाही पाणी काय दिसत होत नाही मी काढून नको अरे पांडू भारी मरे डाय मारल्यान बघ कसली याच्यामध्ये तोंडावर बसलो डायरेक्ट मी आई केले भारत पडलं असतं पांडू डाय बघलं कसली मारल्या माशासाठी उडी मारल्या डायरेक्ट आणि त्याच्यात पडलं असतं तितकेच मी तडा गेलोय म्हणा नाही तर माका मारून त्याला काहीतरी सांगायचंय काम तरी खाली येता तूच सांग तुझ्या भाषेत आणि व्हिडिओ करा तेव्हा मी माझी भाषा सांगायला तूच सांग तुझ्या भाषेत नको नाही पडा बिडत तोंडावर पडायला पाहिजे मारू बटर पुन्हा नाही तू मारू काय दगड मारलं पांडूने छोटूवर ए झाड मोडलास तू हे बघ कोणी लावली रे ही झाड आता मी सांगणार समीक्षा दीदीच्या मम्मीला की छोटूने तुमचं झाड मोडलं
ये मराठे एक मम्मी आणि निधी आता सांग मग असं अजून एक हा थोड्या अडकला तुझा आता दोन मोठे मासे भेटले असा पुरा अर्धा नाही तू इतक्यात धरतो असा पुरा तर काय घालून दे मम्मा मी काढू पकड हा बघ काय ना काय बघ गो मासो बघ मोठा किती पकडला बघ गोची पण हात नको लाव ओ बाई मी हात नाही पकडला निधी मग असं सांगते का काय काय झालं हा कोण आहे तो पकडला तो अगे हा बघ त्याला ना ह्याची ह्या टाकलेल्या होय मन का उतरले ना तर ह्या टाकल्या दोरी टाकल्या आणि मी हळू पोहतोय मासा लागला होय लय आणि जो हिरो ना म्हातारा कसं मारले दोरीच माका घेऊन गेली काय होय तुका काही एक गावाचा मला पकडायचं मुंगे धावतले नाहीत पांडू म्हणजे घरी फिरवल्या तेव्हा तो काय साफ करून ठेवले ह्यांका देतोय गावचं बिया साफ करून ठेवले सगळा आणि हे खात खाऊन दे वर्गांची नाका काढू घ्या का भाजीला ह्या वहिनी तुका खाऊन दे म्हणजे तुका व्हायचं खाऊन जाय तिकडे पान निकळलं पानाला पण काढू समजतात एवढं हुशार आहे पाणी पाणी गावतलो वडल्यान काय पटकन हडे फोडून दे घरी टाक ते घालून दे हा टाक कडेक टाक हा वडल्यान तर पटकन वड हा वडल्यान तर वड टाकू नको जास्त मग अडकतो तिथे टाक पुढे खाली सोड खाली सोड खाली जाऊन दे खाली सोड काठी खाडी कर खाली अजिबात ओरड नको हलत राहा नको आधी हात कापतो मला तेवढून घेतला माशाने तर काय नव्हता काय बोलतो आता तुला कसं पाठून मम्मीने धरलाय ना म्हणून यार किती किती वेळ ना त्याला थोडं हळूहळू टाकायचं मग लवकर येतो रामाची मॅची खायो का झाले कुठं वाडीत तडे कुठं वाढली खायचं तडे खडे तरी आहेत मग नाही ठेवत मी आता आता इथे तिकडे धरून राहा तशीच राहा हा वट्टा तो भाऊ वट्टा ओढ ओढ वंडी ओढ तिथे तो बघ अरे गेलो पकडलेले होय, होय, होय. शपथ
काय होतं वडल्यान मेले बघलं दिसत होतं ना ओढत होता आणि इलो हाय पडलो तसं वडल्यान का पटकन वाढायचा पटकन बाजू आमच्या तोंडावर मारतो जो गरिबी अडकवून टाकीत तोंडात कुतवातलं बाबुल किती दिसताव ना त्याच्या हाईट डोळ्यात गेलेली हाईट लागली तसंच ना आमच्या बाबाच्या ह्याकडे नाही काढू का असा मला पकडायचा यार सोडलं ना तो काय गंडावून टाकता फिरा पडली खाली जा पकडू ग हो पकड पकडायला हे कुठे आता हे पकड आता हे. होय होय अगं ते कोण नाही फोन नाही तरी पडली तुम्ही तो बघ तो बघ तो बघ तो खाली गेला. हो भारी होतं ना खाली घेऊन जा खाली खाली घाल तो खाली गेला तिच्या. तंबू साग आता काढ आता काढ बाजूला तोंडावर बसले ती बघ तुझ्या काढ तरी आधी एक तरी आता मी काढा हा वडलं वडलं वड वड अरे रे फाटकन वड ओढलेले हो ओढू होतं बघलं नाही त्याची ओढतं जरा खाऊ देऊ का नाही असं असं चल थोडंसंच राहिलं सोड खाली काढू का असं जरासं ना जरासं उचलून बघायचं घट लागलं तर डायरेक्ट ओढायचं कोणती गेलो जरासं ओढ बघ जरासं घट लागलं तर डायरेक्ट ओढ नको सोड खाली सोड अरे रे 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 थांबा गो ते इल्ललो बार कसं होतं हो पण ते ना असतो थांब थांब तसंच थांब वाटतं तो खाता खाल्यान खाल्यान तुझं काढूत नाही खाल्यान काढ गो त्याच्या हातात गो थांब ना जरा थांब बघ हा कृपाली आली कोण कृपाली नाही अरे ओ मम्मा कृपालीचीच गाडी ती हो नाही अरे हो मम्मा कृपालीची गाडी ती ती बघ कृपाली बसली आहे ती लगेच वाटतं काय करू नाही मग कोणतं वेगळा दिसत थांब लावतोय बाई थांब मी मासा पकडला एक पण तो पाण्यातच पडला का हो तिथे बरोबर टोकावर येऊन पडला ती मग अशी घरी अडकलेली ना ती काढली काकांनी कुठे मासे धरतो हा डेमके नाना आजोबांकडे चल चल चढ दीपा बाजूला खय जातं थेट टाकू नको थेट टाकू नको तडे खय ते जात हो हो मारीत तुमच्यात तो तडे फिरवून देतलो आता अडवी दे थै जा ए बाबा बाजूला आ देखो मोहन काका तोडलं ए का मोहन काकाने तू स्वतः तोडलं हो ते कोणतरी असला आतमध्ये आणि पांडू काय सांगत होतो मी त्याच्यात हात घातलेलो आहे म्हणून खतरनाक आहे आता तिथे खाली उडी खाली गेलेला काय करायला गेलेला अडकली किती किती बघा अरे रे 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 समजतच ना ओढू गो तो फाटक मी मला आरामात धरीन एक तरी कालचे खाल्लं माझे तिया एकटोच खात बाबांका घेऊन जातात भारी आहे दोन वेळा गेलो खाल्यान ते
पकडलंय ग बाई वड वड जोरात फाटकन वड काढू काय असा होय माती कोणी भरून ठेवली परत स्वतः तयार केलं नाही त्याच्यात तेव्हा मगाशी नाही ती तोडलेलं ना ते खाली तर दिस नाही खाली आपल्याला दिसायला नितीन दोनदा सोडलं तिसरा पाऊस सोडलाय आता ते का समजला बायच वेळा काढलं काढूच छोटे लाव तुकडे तुकडे करून काढतात कोणी आधी लागतं कोणत्या ठिकाणी तयार केली नाही तिथली अडकली ती मगाशी अडकलेली ना ती काढली एक होतो ना एक वर काढून बघ 4 वेळा गेलो नाही मगाशी काय झालं माहितीये पांडू काढत होता आणि हा गणपती ते उभा होता पांडूने अशी काढली हा इकडे झालं इथे येऊन मासा इथे मळमळतोय मोठा मासा सगळ्यात मोठा खूप मोठा होता इथे मळमळतोय मी बघू हा पांडू इकडे मारतो घाबरून पळालो ना आणि सर्व पळतोय तिकडे अरे तो वाईट झाला पांडू छोटीच्या नशिबात नाही तू होतीस तेव्हा येत होती तुम्ही आलात कधी खूप वेळ झाला मी आता काढून लावून बघतोय अर्धा तास तरी मला पकडायचं आहे ग एकदा तरी इकडे मारू नको नसतं नाही ते पांडू नंतर समिका देती आंघोळ करतात रे जाऊन माझी पण आंघोळ करायची त्यामुळे मी जळून जाणार आहे मस्त हो का माती ते काढून कसं करतात म्हणून कंटाळा आता बघ आतमध्ये जाता जाणार नाही थांब तरी वायस नाही ती दिसत मग अशी बसलेलीच तशी बघते माझ्या नवी मी मगाशी पकडलं मी घेऊन गेलो ना घेऊन गेलो पायल वहिनी मगाशी काय झालं सांग पायलने काय केलं आणि पक्षी येऊन घेऊन गेलो बघ मग आता तरी हो आमकडला नाही खोटा सांगता म्हणजे आई शपथ आवाज करू नको. पक्षी असता पक्षी दोन तीन काढतो एक याच्या घरी एक लागेल पाय बदलचे उतार तुला म्हणते उतार पण उतार मी तिकडे धरते उतार हा बघ डाके वर काढू पाण्यात जाते ना पाण्यात जायला का आता तेवढी मारल्यानंतर पळतले तो बाबा कसली एवढी घालत बघ ना दर बघ्याने ती धर मग एक हातात ते बघ गेले जन्मात पडत कोळी होता सागर पोळी केवढे धरले ते काय धरलं किती धरले मोजरे चल तितक्यात धरलं तितके 10 सांगू 10 काय खूप धरले ते इतके धरलं रे
मोठे मोठे आहेत, खूप आहेत. आम्ही गेल्यावर पांडू किती गावले तुका? 1 2 3 3 6 7 अजून खाली आहेत काय? 6 दिसते. 7 10-12 असतले. तेच परत नाही एकदम सगळे होतात. दहा सांगूया चल रे, कोण मदत बसतं एवढं? 10-12 उतर काय केलं काय सांगू? सांग ना आता. 15 मासे धरले. घाच्यावर ह्याचा फोटो माझ्या थांब काढूया फोटो. हा चल चल सुरू कर. तर आम्ही थांब. तर म्हणते आम्ही 15 मासे धरलेले